Hello everyone. So we are going to start now the second unit, that is form accounting. Okay, of our syllabus. So let's start. The name of the unit is form accounting. Okay. So we know the meaning of accounting. Accounting means maintenance of books of accounts. Okay. When there are financial activities, those activities are recorded, classified, interpreted, analyzed, and this information is used to take the decisions. Okay, so that procedure is accounting procedure. And here the concept is farm accounting. Farm means agriculture activities, farming. Okay, so when there is a recording of farming activities in the books of accounts, when there is a classification of the activities, when there is analysis, all those things when done in respect of farming sector, then that procedure is known as farm accounting. Okay, but farm, the term farm doesn't only mean the agriculture. Okay, so there are various things which are included into the term farm. Okay, what are those activities? So here are the activities. Okay, farming includes first agriculture, all the agriculture activities, then horticulture, then animal husbandry, poultry farming, pisciculture, dairy, sericulture, nurseries and rearing sheep. Okay, so these things means these activities are the part of farming, and accounting is done of all these activities. Okay, so in short, what is the meaning of farm accounting? Farm accounting is the maintenance of books of farming activities, applying the accounting principles and techniques. Okay, we know that farming sector is unorganized in India, right? And that is why the farmers are illiterate. They don't maintain proper transactions, or they don't keep the accounts of the farming activities, and that results into the inefficiency, or they, you know, don't get much information about their profit or loss, and these things make impact on the agriculture. So in order to avoid such situation, the concept farm accounting is developed in recent days. So it is infant stage, and we know that it is very important in respect of farmers, because farmers get the information about their activities, about their future profit and loss. They can manage the activities effectively and efficiently if they adopt the farm accounting. So what are the advantages of farm accounting? What type of advantages farmers get when they keep proper recording of farming activities? First is, when there is a maintenance of farm accounting, they can obtain loan from banks. Okay, means banks can grant the loan to the farmers on the basis of these accounts. These accounts are authenticated. These are considered by the banks to grant the loan. Second advantage is, farmers can easily know the return on their capital employed, means how much capital they have invested into the farm and how much they are getting return from that capital. Those things can be known with the help of accounting procedure. So profit or loss is obtained through the proper maintenance of books of accounts, and they can easily control the business activity, means better control on activities. This is the third advantage of farm accounting. Then the next advantage is, departmental accounts are prepared in the farm accounting, means these are the some of the activities, some of the departments of the
farm accounting. Separate accounts are maintained of each and every activity, and farmers can know which activity is advantageous or beneficial, which is giving more return, which is not giving the return, and those activities which are not giving the return can be shut down. Okay, these decisions can be taken by the farmers with the help of such accounting. Then, where income tax is chargeable, farm accounting is essential. Means on some activities, income tax is charged. Okay, and there is a need of farm accounting. Then next one is improve the efficiency. It improves the efficiency of the activities because they come to know each and every thing about the financial activities of the agriculture, and farmers or owners can concentrate on specific activity, okay, which is incurring more cost. And these things can be done with the help of farm accounting. So these are the advantages of farm accounting, and farm accounting is very necessary in recent days in order to improve the situation, financial situation of the farmers, or in order to improve the agricultural sector in effective manner. Farm accounting is very important. Okay, तर आपण काय पाहतोय की फार्म अकाउंटिंग म्हणजे शेती जी केली जाते त्याचं प्रॉपर अकाउंटिंग ज्यावेळी केलं जातं त्यावेळी त्याला फार्म अकाउंटिंग असं म्हटलं जातं. फार्मिंगमध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज समावेश होतात हे आपण इथं पाहतोय. पहिलं आहे ॲग्रिकल्चर, शेतीविषयक. शेतीमध्ये पीक लावून ते काढण्यापासून जे विकण्यापर्यंत सर्व ॲक्टिव्हिटीज ॲग्रिकल्चरमध्ये समावेश होतील. त्यानंतर हॉर्टिकल्चर आहे, बागकाम आहे. वेगवेगळे फळांची झाडं, फुलांची झाडं लावली असतील, त्यातून उत्पन्न मिळत असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये येतं. त्यानंतर आहे ॲनिमल हजबंडरी. ॲनिमल हजबंडरी याचा अर्थ पशुपालन. ओके, दुय्यम स्वरूपाचा व्यवसाय म्हणून शेतकरी काय करतात तर गाई किंवा म्हैसी किंवा शेळ्या पालन करतात, त्याचा समावेश ॲनिमल हजबंडरीमध्ये होईल. त्यानंतर येईल पोल्ट्री फार्मिंग. पोल्ट्रीचा व्यवसाय शेतकऱ्यांकडून करण्याची शक्यता असते. त्यानंतर आहे पिक्सिकल्चर, म्हणजे मासे उत्पादन, मत्स्य उत्पादन. त्यानंतर आहे डेअरी, दुग्ध व्यवसाय. त्यानंतर आहे सेरिकल्चर. सेरिकल्चर म्हणजे रेशीम उद्योग. त्यानंतर आहे नर्सरीज, झाडांचं उत्पादन करत असतील, किंवा रिअरिंग ऑफ शिप्स, किंवा मग शेळीचं जे लोकरी असेल त्यासाठी शेळीचं पालन असेल. तर या सर्व ॲक्टिव्हिटीज या ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीजमध्ये येतात. आणि ज्यावेळी एखादा शेतकरी या सर्व ॲक्टिव्हिटीज परफॉर्म करत असतो त्यावेळी त्याच्यामध्ये तो इन्व्हेस्टमेंट करतो, आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याला त्यातून उत्पन्न किती मिळतं याचं पूर्ण ज्ञान मिळणं आवश्यक असतं. ह्यातल्या काही सर्व जर ॲक्टिव्हिटी एखादा फार्मर करत असेल त्यातल्या काही ॲक्टिव्हिटीजमधून लॉस होण्याची शक्यता असते, काहीतून जास्त फायदा निर्माण होतो. तर कोणत्या लॉस देणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या शोधून काढण्यासाठी प्रत्येक ॲक्टिव्हिटीजचं वेगळं अकाउंट निर्माण केलं जातं. हे प्रत्येक एक वेगवेगळं डिपार्टमेंट आहे, म्हणून त्याला डिपार्टमेंट अकाउंट म्हटलं जातं फार्म अकाउंटिंगमध्ये. आणि त्याच्या थ्रू प्रॉफिट किंवा लॉस हा काढला जातो, आणि त्यातून मग इफेक्टिवनेस ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीजचं वाढतं. ओके, तर या सर्व ॲक्टिव्हिटीजचा समावेश फार्म अकाउंटिंगमध्ये होतो. फार्म अकाउंटिंग म्हणजे फक्त ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीज नाही आहेत, आणि हे सर्व अकाउंटमध्ये नोंदवण्याची प्रोसिजर म्हणजेच फार्म अकाउंटिंग. ओके, तर याच्या साह्याने आपण कॅरेक्टरिस्टिक्स सांगू शकतो फार्म अकाउंटिंगचे कोणकोणते आहेत. ओके, तर त्यातलं पहिलं कॅरेक्टरिस्टिक आहे सिंगल बँक अकाउंट. सामान्यपणे फार्मर जे असतात ते काय करतात तर एकच बँक अकाउंट काढतात वैयक्तिक ट्रान्झॅक्शनसाठी आणि शेतीविषयक ट्रान्झॅक्शनसाठी. सर्व ट्रान्झॅक्शन्स हे एकाच अकाउंटमधून बँकेच्या ते करत असतात. सामान्यपणे ऑर्गनायझेशन किंवा कंपनीच्या बाबतीमध्ये आपण असं पाहतो की ओनर्स हे
वेगळे असतात, कंपनीचं अस्तित्व वेगळं असतं, कंपनीचं बँक अकाउंट वेगळं असतं आणि त्या मालकांचं बँक अकाउंट वेगळं असतं. ते एकमेकांचं ट्रान्झॅक्शन एकमेकांच्या अकाउंटमधून करू शकत नाहीत. पण फार्मिंगच्या बाबतीमध्ये काय होतं, तर फॅमिलीचं जे अकाउंट असतं बँकेचं आणि फार्म ॲक्टिव्हिटीज करण्यासाठीचं बँक अकाउंट जे असतं ते सेमच असतं. दोन्हीसुद्धा ॲक्टिव्हिटीज ह्या एकाच बँक अकाउंटमधून काय होतं परफॉर्म केले जातात. त्यामुळे फार्म अकाउंटिंगमध्ये काय करावं लागतं, तर सेपरेट ॲक्टिव्हिटीज शोधून काढाव्या लागतात, त्या सेपरेट कराव्या लागतात आणि तेवढ्याच अकाउंटिंगमध्ये मेंटेन कराव्या लागतात किंवा रेकॉर्ड कराव्या लागतात. ओके, तर हे एक फार्म अकाउंटिंगचं एक कॅरेक्टरिस्टिक किंवा फीचर आहे. दुसरं आहे बार्टर ट्रान्झॅक्शन. बार्टर ट्रान्झॅक्शन म्हणजे वस्तू विनिमय, एक वस्तू देऊन दुसरी वस्तू खरेदी करणे, घेणे, खरेदी करणे नाही घेणे, बरोबर. म्हणजे शेतीमध्ये सामान्यपणे काय होतं, तर पैशाचा वापर न करण्याची शक्यता असते. एखादा मजूर समजा शेतीमध्ये कामाला आला तर त्याला धान्य दिलं जातं, पैसे दिले जात नाहीत. पैशाच्या व्यतिरिक्त म्हणजे पैसे सोडून धान्य दिलं जातं, तिथं पैशाचा वापरच केला जात नाही, त्यावेळी त्याला बार्टर ट्रान्झॅक्शन असं म्हटलं जातं. आता बार्टर ट्रान्झॅक्शनचं रेकॉर्डिंग सामान्यपणे बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये होत नाही किंवा बार्टर ट्रान्झॅक्शन होतच नाही इतर कंपन्यांच्या बाबतीमध्ये. पण फार्म अकाउंटिंगच्या बाबतीमध्ये किंवा फार्मिंग ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीमध्ये असे ट्रान्झॅक्शन्स होतात. मग त्याचं प्रॉपर व्हॅल्युएशन, ती जे वस्तू आहेत ज्याचं विनिमय केलेलं आहे त्याचं प्रॉपर व्हॅल्युएशन, प्रॉपर व्हॅल्यू काढून त्याचं रेकॉर्डिंग हे बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये करावं लागतं. तर बार्टर ट्रान्झॅक्शन हे सुद्धा एक फीचर आहे फार्म अकाउंटिंगचं. त्यानंतर नेक्स्ट आहे कन्झम्पशन ऑफ प्रोडक्ट बाय ओनर. ओनर म्हणजे शेतकरी. शेतकरी काय करतो, तर शेतीमध्ये उत्पन्न काढतो, वस्तू ज्या निर्माण झाल्या असतील किंवा धान्य निर्माण झालं असतील ती स्वतःसाठीसुद्धा वापरतो, वैयक्तिक किंवा फॅमिलीसाठी घरी वापरले जातं त्यातले काही अंश. ओके, मग ह्याचं रेकॉर्डिंगसुद्धा फार्म अकाउंटिंगमध्ये करणं आवश्यक असतं. जेवढं वैयक्तिक वस्तू वापरलेल्या आहेत फार्मिंगमधल्या त्याचं रेकॉर्डिंग ड्रॉइंगच्या स्वरूपामध्ये होतं. ओके, म्हणजे आपण सामान्यपणे पाहिलं की पार्टनरशिप फर्ममध्ये आपण ज्यावेळी रेकॉर्डिंग करतो अकाउंटिंगचं, त्यावेळी एखाद्या पार्टनरनं जर पैसे घेतले त्या फर्ममधून तर ते आपण ड्रॉइंग म्हणून लिहितो ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला, बरोबर. तसंच इथंसुद्धा फार्मर ज्यावेळी वस्तू वापरतात ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीजमधल्या ते सुद्धा ड्रॉइंग म्हणून घ्यावं लागतं आपल्याला रिस्पेक्टिव अकाउंटच्या क्रेडिट साईडला. समजा आपण यातलं पोल्ट्री फार्मिंगचं पोल्ट्री अकाउंट काढलं असेल तर त्याच्यामधल्या समजा काही चिकन्स हे समजा फार्मरनी कन्झ्युम केलं तर त्याचंसुद्धा ड्रॉइंग म्हणून आपल्याला क्रेडिट साईडला त्याची नोंदणी करणं आवश्यक असतं. त्यानंतर पुढचं कॅरेक्टरिस्टिक आहे फॅमिली मेंबर्स एंगेज्ड इन फार्म. शेतीमध्ये काय होतं, तर फॅमिली मेंबर एंगेज होतात, म्हणजे घरचे जे सभासद असतात, कुटुंबातील जे व्यक्ती असतात ते काय करतात, शेतामध्ये काम करायला जातात. शेतामध्ये काम करायला गेल्यानंतर त्यांचं जी मजुरी आहे ती मोजली जात नाही. जे बाहेरील व्यक्ती येतात मजुरीसाठी त्यांनाच फक्त मजुरी दिली जाते, घरच्या व्यक्तींच्या मजुरीची नोंद ही ठेवली जात नाही. हे कॅरेक्टरिस्टिक आहे फार्मिंगचं. आणि अकाउंटिंग ज्यावेळी फार्म अकाउंटिंग केलं जातं त्यावेळी मात्र एखादा मेंबर जर शेतीमध्ये काम करायला आला असेल तर त्याचे वेजेस, त्याची मजुरी ही प्रॉपर कॅल्क्युलेट करावी लागते आणि ती त्याची नोंद ही बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये करावी लागते. त्यानंतर नेक्स्ट आहे इंटर ॲक्टिव्हिटी ट्रान्सफर. इंटर ॲक्टिव्हिटी ट्रान्सफर म्हणजे काय, तर एका ॲक्टिव्हिटीमधल्या गोष्टी दुसऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी वापरल्या जाण्याची शक्यता असते. म्हणजे समजा शेतीसुद्धा करतो आहे आणि ॲनिमल हजबंडरीसुद्धा आहे, बरोबर, पशुपालनसुद्धा करतो आहे एखादा शेतकरी, तर काय केलं जातं, तर शेतीमध्ये जे पीक काढलेलं आहे त्याचा जो चारा असेल तो ॲनिमल हजबंडरीमध्ये म्हणजे गुरांसाठी वापरला जातो,
गुरांचं जे खत असेल ते शेतीसाठी वापरलं जातं, बरोबर. ह्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, वेगवेगळ्या अकाउंट्स आपण तयार करतो आणि त्याच्यामुळं त्याचं प्रॉपर रेकॉर्डिंग, प्रॉपर व्हॅल्युएशन करावं लागतं आणि त्यानंतर ती ट्रान्सफर झाल्याची रेकॉर्डिंगसुद्धा बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये करावी लागते. म्हणजे इंटरॲक्टिव्हिटी ट्रान्सफर असते काही गोष्टींची, एका घटकामधील वस्तू दुसऱ्या घटकामध्ये वापरल्या जातात आणि त्याच्यामुळं त्याचंसुद्धा प्रॉपर रेकॉर्डिंग हे फार्म अकाउंटिंगमध्ये केलं जातं. त्यानंतर नेक्स्ट आहे अनसर्टन्टीज अँड कॅलॅमिटीज. शेती हा अनसर्टन्टी, अनिश्चिततेचा व्यवसाय आहे, कारण त्याच्यामध्ये कोणतं नैसर्गिक आपत्ती येईल आणि नुकसान होईल हे सांगू शकत नाही, बरोबर. कारण की आपण दुष्काळ पडतो, अतिवृष्टी होते किंवा इतर काही रोगराई पसरते आणि त्यातून शेतीचं नुकसान होतं आणि त्याच्यामुळं सर्वात अनसर्टन्टीचा व्यवसाय हा शेती व्यवसाय असं म्हटलं जातं. आणि ते अनसर्टन्टी अवॉइड करण्यासाठी प्रॉपर प्रिकॉशन ही फार्म अकाउंटिंगमध्ये घेतली जाते. उदाहरणार्थ वेगवेगळ्या इन्शुरन्स स्कीम्स असतील, ओके, किंवा पायलट क्रॉपिंग असेल, या काही टेक्निक या वापरल्या जातात जेणेकरून रिस्क ही कमी केली जाईल. त्यानंतर आहे जॉईंट कॉस्ट. काही ॲक्टिव्हिटीजची कॉस्ट ही जॉईंट असते, ओके. याचा अर्थ काय आहे, तर एखादी ॲक्टिव्हिटी परफॉर्म करण्यासाठी किंवा दोन ॲक्टिव्हिटी यातल्या परफॉर्म करायच्या असतील तर त्यासाठी निर्माण होणारा कॉस्ट हा एकच असतो. याच उदाहरणार्थ समजा एखादा मजूर आला शेतीमध्ये काम करण्यासाठी आणि शेतीमधलं काम दुपारपर्यंत संपलं, मग त्या मजुराला सांगितलं की गुरं जे आहेत ते त्यांना त्यांचा सांभाळ कर किंवा त्यांना त्यांची देखभाल कर राहिलेल्या दिवसासाठी. मग अर्धा दिवस शेतीमध्ये काम केलं आणि अर्धा दिवस काय केलं, गुरांची देखभाल केली. अशी जर आता मजुरी ही कॉस्ट काय झाली, दोन्हीकडे विभागली गेली, निम्मी गेली ॲग्रिकल्चरकडे, निम्मी गेली ॲनिमल हजबंड्रीकडे. मग असं जर घडलं असेल तर ती कॉस्ट काय आहे, जॉईंट कॉस्ट आहे. जॉईंट कॉस्ट ज्यावेळी निर्माण होते त्यावेळी त्याचं प्रॉपर अपॉर्चमेंट, प्रॉपर विभागणी ही फार्म अकाउंटिंगमध्ये करावी लागते. त्यानंतर पुढचं कॅरेक्टरिस्टिक आहे व्हॅल्युएशन ऑफ स्टॉक. स्टॉक म्हणजे काय आहे, ॲग्रिकल्चर सेक्टरच्या बाबतीमध्ये स्टॉक म्हणजे पीक. पीक शेतामध्ये उभं असेल तर ते काय आहे, स्टॉक आहे, बरोबर. मग आता आपण 1 एप्रिल ते 31 मार्चपर्यंत बुक्स ऑफ अकाउंट्सचे ट्रान्झॅक्शन्स करतो किंवा रेकॉर्डिंग करतो. मग काही वेळा काय होतं की पीक जे असतं ते 31 मार्चपर्यंत निघत नाही, मग काय करावं लागतं, त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं उभ्या पिकाचं आणि ते वर्क इन प्रोग्रेस या हेडिंगखाली बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये दाखवावं लागतं. तसंच इतर वेगवेगळे काही जे उत्पादन निघालेलं असेल, जो स्टॉक असेल किंवा इथं पोल्ट्रीमध्ये पोल्ट्रीचा स्टॉक असेल, ॲनिमल हजबंड्रीमध्ये ॲनिमल हजबंड्रीचा स्टॉक असेल, प्रत्येक गोष्टीचा स्टॉक असतो, त्याचं प्रॉपर व्हॅल्युएशन एक्सपर्टकडून करावून घ्यावं लागतं आणि त्यानंतर मग त्याचं रेकॉर्डिंग हे बुक्स ऑफ अकाउंटिंगमध्ये होतं. त्यानंतर आहे नेक्स्ट सेल्फ मेड असेट्स. शेतकरी काय करतात तर स्वतःच वस्तू निर्माण करतात शेतीमध्ये आणि त्या वापरतात, बरोबर. शेतीमध्ये जे वेगवेगळे घटक असतात नैसर्गिक त्याच्या साह्याने वस्तू निर्माण केल्या जातात. जर अशा वस्तू निर्माण केल्या तर त्याचं व्हॅल्युएशन प्रॉपर करून घ्यावं लागतं आणि त्याचं रेकॉर्डिंग हे बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये करावं लागतं. त्यानंतर नेक्स्ट आहे डेप्रिसिएशन. आपल्याला माहिती आहे की सर्वात महत्त्वाचा घटक फार्म अकाउंटिंगमध्ये कोणता आहे, तर लँड आहे. जमिनीवर डेप्रिसिएशन आकारलं जात नाही कारण की ते डेप्रिसिएट होतच नाही. फक्त डेप्रिसिएशन कशावर आकारलं जाईल, तर एखादी बिल्डिंग असेल जी शेतीसाठी वापरली जात आहे किंवा मशिनरी एखादी वापरली असेल तर त्याच्यावर डेप्रिसिएशन फक्त चार्ज केलं जातं. त्यानंतर आहे लँड डेव्हलपमेंट एक्सपेन्सेस. लँड डेव्हलप करण्यासाठी म्हणजे जमिनीचं सपाटीकरण करण्यासाठी असेल, पाईपलाईन टाकण्यासाठी असेल, वेगवेगळे एक्सपेन्सेस किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी एक्सपेन्सेस येतात, त्याला लँड डेव्हलपमेंट एक्सपेन्सेस असं म्हणतात. आता हे मोठ्या प्रमाणात खर्च होतो, मग याला डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर या हेडिंगखाली दाखवलं जातं
आणि त्याचे जे कॉस्ट आहे, एक्सपेन्सेस आहेत, ते प्रत्येक वर्षाला विभागून दाखवले जातात. जेवढ्या वर्षासाठी त्या एक्सपेन्सेसचा बेनिफिट मिळणार आहे, समजा पाईपलाईन केली असेल तर 10 वर्षासाठी त्याचा बेनिफिट मिळणार आहे, तर ती एक्स जे खर्च आहे तो 10 वर्षासाठी विभागला जातो, म्हणजे डिफर्ड एक्सपेंडिचर त्याला म्हटलं जातं, डिफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. तशीसुद्धा कॉस्ट ही लँड डेव्हलपमेंट एक्सपेन्सेस असते. त्यानंतर आहे स्टँडिंग क्रॉप्स, उभं पिकं जे असेल त्याचंसुद्धा व्हॅल्युएशन योग्य पद्धतीने करावं लागतं. त्यानंतर आहे मॅन्युअर, म्हणजे खत. खत जर खताचं व्हॅल्युएशन कसं केलं जातं, तर मार्केट व्हॅल्यू जी असेल किंवा कॉस्ट जी असेल किंवा नेट रिलायझेबल व्हॅल्यू असेल, त्याच्यापैकी जी लहान असेल ती घेतली जाते. त्यानंतर आहे सीड्स, बियाणं. काही वेळा काय होतं, पीक उत्पादन करून बियाणं तसं ठेवलं जातं पुढल्या वर्षासाठी, त्याचंसुद्धा प्रॉपर व्हॅल्युएशन हे करावं लागतं. तर या पद्धतीने फीचर्स आहेत फार्म अकाउंटिंगचे. ओके, या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात फार्म अकाउंटिंग करत असताना. आपण पाहणार आहे या युनिटमध्ये की अकाउंटिंग कसं केलं जातं ॲग्रिकल्चरल ॲक्टिव्हिटीचं. ज्या पद्धतीनं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, बॅलन्स शीट ही तयार केली जाते इतर कंपन्यांच्या बाबतीमध्ये, तसंच फार्मिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला हेच पाहायचं आहे. प्रत्येक ॲक्टिव्हिटीजचं अकाउंटिंग, प्रॉफिट अँड लॉस अँड बॅलन्स शीट या पद्धतीने आपण हे सर्व पाहणार आहे, किंवा या पद्धतीचे एक्झाम्पल आपण पाहणार आहे.